नमस्कार, टीव्ही 9 मराठीच्या न्यूज टॉप 9 मध्ये आपलं स्वागत. मी प्रज्ञा आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच पाहणार आहोत लोकसंदर्भातल्या आणि लोकसभेसंदर्भातल्या महत्वाच्या घडामोडी. लोकसभेचा महासंग्राम मधून पृथ्वीराज चव्हाण आणि जयंत पाटलांमध्ये बंद दाराआड चर्चा. मवियाच्या सातारा आणि सांगलीच्या जागेवरनं कराडमध्ये खलबतं. दोघांमध्ये जवळपास एक तास चर्चा झाल्याची माहिती. निवडणुकीतनं माघार घेताच कार्यकर्त्यांचं शिवतारेंना खरमरीत पत्र. 5 लाख पवार विरोधी मतांनी आता काय करायचं? आज तुमची राजकीय विश्वासार्हता शिल्लक राहिली आहे का? पत्रातनं कार्यकर्त्यांनी शिवतारेंना केला सवाल. नाशिकमध्ये 3 आमदार आणि 70 नगरसेवक भाजपचे. नाशिक हा भाजपचा बालेकिल्ला आहे. नाशिकच्या जागेवरनं कोणतीही स्पष्टता आलेली नसतानाच गिरीश महाजनांचं वक्तव्य. तर गिरीश महाजन हे संकट मोचक. शेपटीला आग लावून लंका जाळणार नाहीत. महायुती कायमस्वरूपी टिकेल यासाठी प्रयत्न करावा. नाशिकवरनं संजय शिरसाट यांचा महाजनांना टोला. विधानसभेत आमच्या समोर भाजपनं बंडखोर उमेदवार उभे केले. मागच्या चुकांची भाजपकडनं पुनरावृत्ती होऊ नये. गुलाबराव पाटलांचा भाजप नेत्यांना इशारा. तर मागच्या काळामध्ये भाजपनं कुठलेही बंडखोर उभे केले नाहीत आणि कुठे बंडखोर उभे राहत असतील तर आपण आवरू शकत नाही. पण यावेळी कुठेही बंडखोरी होणार नाही याची काळजी घेतली जाईल. गिरीश महाजनांचं विधान. फडणवीसांनी मणिपूर लडाखमध्ये जावं आणि सर्व खर्च मी करतो. फडणवीसांनी मणिपूर 5 चित्रपट काढावा. सावरकर चित्रपटावरनं राहुल गांधींना लगावलेल्या टोल्यावरून उद्धव ठाकरेंचं फडणवीसांना प्रत्युत्तर. तर 100 कोटी वसुली फाईल्सची चित्रपटाची स्क्रिप्ट तयार. खिचडी फाईल्स, कोविड बॅक फाईल्स असे अनेक चित्रपट काढता येतील. चंद्रशेखर बावनकुळेंचं प्रत्युत्तर. तर ठाकरेंचा पेट्रोल खर्च मी करतो. त्यांनी केवळ मालवणी भागात जाऊन तिथल्या जनतेच्या अन्यायाविरोधात आवाज उठवावा. आशिष शेलारांचं प्रत्युत्तर. मोदी आणि सावरकरांवर काढलेले चित्रपट फ्लॉप झाले. मात्र गांधींवर काढलेला लगे रहो मुन्नाभाई चित्रपट हिट ठरला. फडणवीसांनी टिंगल टवाळ्या करणं बंद करावं. नाना पटोलेंनी दिला सल्ला. तर फडणवीसांनी थिएटरचे पैसे टँकरसाठी द्यावेत. सुप्रिया सुळेंचाही टोला.